कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 7/12 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। महाराष्ट्र सरकार नीच आणि कपटी वृत्तीचं असल्याची टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे। हे महाराष्ट्रातलं मिंदे सरकार हे नीच वृत्तीचे कपटी वृत्तीचे सरकार आहे। हे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाशी ते खेळत आहेत। मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे। अनेक वेळेला त्यांनी सांगितलं मी चर्चेला तयार आहे, कोणीतरी चर्चेला शासनाने यावं अशी त्यांनी विनंती केली, पण हे बदमाश आणि निष्ठुर वृत्तीचे सरकार जे मागच्या वेळेला मनोज जरांगे पाटलांच्या आजूबाजूला घुटमळत होते त्यांचे दलाल, यावेळेला 6 दिवस होऊन सुद्धा सरकारने त्याची दखल घेतलेली नाही। म्हणून शंका येते की मराठा आरक्षणामध्ये जसे काल एका दिवसामध्ये 4 मराठा तरुणांचे आत्महत्या झालेली आहे, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचा सुद्धा बळी घेण्याचं कपट कारस्थान या राज्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे का, अशा पद्धतीची शंका निर्माण झालेली आहे। परंतु यापुढे मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही हा निर्धार जो मनोज जरांगे पाटील यांनी केला, त्यांच्या पाठीशी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे खंबीरपणे उभे आहेत, शरद पवार साहेब खंबीरपणे उभे आहेत, आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी आहोत। आज आढावा घेण्यापेक्षा मी जी मागणी केलेली आहे माननीय पंतप्रधान महोदयांकडे, लोकसभेचं तातडीचं विशेष अधिवेशन बोलवा आणि मराठा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचं बिल त्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घ्या।